नमस्कार, माझं नाव सचिन शेवतकर। भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे। तसेच श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील अभ्यंगक मंडळ यावर मी सदस्य आहे। सध्या सर्वत्र कोरोना हा फारच जास्त प्रमाणात वाढत असताना आपल्याला दिसून येतो आहे, आणि ह्या कोरोनामुळे काही डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रातील काही मंडळींनी स्वतःहून एक मदतीची भावना म्हणून काम करताना दिसत आहेत, तर काही लोकांच्या टाळूवरचे लोणी खायचं काम करत आहेत। अशाच प्रकारचा एक विषय म्हणजे रुग्णाला लागणारा जो प्लाझ्मा असतो त्या संदर्भात सुद्धा आता जास्तीत जास्त प्रमाणात पैसे आकारण्यात येत आहे। शासनाने प्लाझ्माचे दर जवळजवळ 5,500 रुपये 5,500 एवढे मात्र फक्त निश्चित केले आहे, परंतु ह्या काही रक्तपेढ्या ज्या आहेत त्याचे दर शासनाचे निकष बाजूला ठेवून त्यांची मनमानी करताना दिसत आहेत। त्यांच्याकडे प्लाझ्मा घ्यायला गेले असता रुग्णाला ते प्लाझ्माच्या बदल्यात प्लाझ्मा तर मागतच आहेत, परंतु 10,000 रुपये एवढी रक्कम ॲडव्हान्समध्ये घेऊन परत 10,000 रुपये प्लाझ्माचे पैसे घेऊन जनतेची अक्षरशः लूट करत आहेत। एकीकडे प्रशासन यंत्रणा ही कोरोनावरती उपचार करण्याच्या याच्यात आहे, आणि एका बाजूला ही काही मंडळी लोकांना लुबाडण्यातच समाधान मानत आहे। तरी आपल्या माध्यमातून मला सर्वांना एक विनंती करू इच्छितो की प्लाझ्मासाठी शासनाने जे दर निश्चित केले तेवढेच 5,500 रुपये दर द्या, अन्यथा शासकीय यंत्रणा ज्या आहेत त्यांच्याकडे तुम्ही तक्रार नोंदवा। धन्यवाद। समजा हा पेशंट आहे, याची बॅग मी तुम्हाला देते की ह्याला नाही लागली, तुम्ही घ्याल का त्या पेशंटच्या नावाने? ब्लड ग्रुप वरती असत, ब्लड ग्रुपचा नाही पण ती क्रॉस मॅचिंग होते ना त्या पेशंटच्या नावाने, तर तुम्ही त्याच्या लेवलचं घ्याल का बॅग? हो, नाही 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 असं नसतं मॅडम, पण जर ठीक आहे समजा तुमचे हँडलिंग चार्जेस वगैरे ते कट करून बाकी दिले पाहिजेत परत, पण तुम्ही 10,000 रुपये जर नॉन रिफंडेबल म्हणणार तर मग ते चुकीचं होतं। ती लोक आम्हाला नॉन रिफंडेबल आहेत, नाही ना असं नाही होत, कारण ही ठीक आहे। सर, मी कल्पेश दीपक शर्मा, एक श्री दीपक सेवाग्रुपचा सदस्य। आम्ही गेल्या 15 वर्षापासून रक्तदान चळवळीमध्ये काम करतोय। गेल्या 15 वर्षापासून रक्तदान चळवळीत काम करताना आम्हाला भरपूर अनुभव आले, पण आताचा जो अनुभव येतो आम्हाला कोविड काळामध्ये जो अनुभव आला आहे तो खूप भयंकर आहे। म्हणजे जो प्लाझ्मा कोविड प्लाझ्मा जो राहतो त्याचे गव्हर्नमेंटने दर निश्चित केले 5,500 रुपये, पण धुळ्यातल्या ज्या ब्लड बँक आहेत ते त्याचे अवाजवी किमतीत घेतात, म्हणजे 10,000 रुपये एका प्लाझ्माची किंमत, 200 ml जो प्लाझ्मा राहतो त्याची किंमत 10,000 रुपये घेत आहेत, आणि SBDC ने जे दर आहे ते ठरवलेले ते फक्त 5,500 रुपये। तर माझी एक विनंती शासनाला की ज्या ब्लड बँका ज्या अशा लूट म्हणजे आज लुटू राहिलेत की ज्या ठिकाणी 5,500 रुपये किंमत आहे प्लाझ्माची आणि ते 10,000 रुपये घेत आहेत, अशा जे ब्लड बँक आहेत त्यांचे लायसन्स रद्द करावे, आणि जे शासनाने जे दर निश्चित केले तेच दर यांनी घ्यायला पाहिजे प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांकडनं, कारण की आज जो काळ आहे हा आज काळ जो आला आहे हा कोणावर येऊ नये, पण हा मदतीचा काळ आहे, पण तरीसुद्धा प्रायव्हेट ज्या रक्तपेढ्या आहेत ते असे जर करत असतील तर आम्हालाही काहीतरी पाऊल उचलावं लागेल, आणि शासनालाही एक विनंती आहे की जे असे काही करत असतील कोणत्या ज्या प्रायव्हेट ब्लड बँक आहेत त्यांचे निश्चितच लायसन रद्द करावे, ही माझी विनंती एक दीप रक्त सेवा ग्रुपचा सदस्य म्हणून मी कल्पेश दीपक शर्मा।